या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। लोकप्रतिनिधींची भूमिका हट्टाची असू नये, हक्काची असावी, प्रभाकर सावंत यांचा टोला। पहिल्या श्रावण सोमवारी पाटेकर चरणी भाविक लीन आणि जिल्ह्यात नागपंचमीचा उत्साह। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। एखाद्या प्रकल्पात निर्णय प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या लोकप्रतिनिधींची भूमिका हट्टाची असू नये तर हक्काची असावी। लोकभावनेचा आदर त्यांनी केला पाहिजे, असं मत भाजपचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी व्यक्त केलंय। त्यांच्याशी संवाद साधलाय दैनिक कोकणचे संपादक संदीप देसाई यांनी। या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब आहेत। सावंत साहेब, तेली साहेबांनी आपली भूमिका विशद केलेली आहे, मात्र आपण सत्ताधारी पक्षातील एक जिल्हाध्यक्ष आहात। तेली साहेबांनी जी भूमिका विशद केली, या पद्धतीने तेली साहेबांची भूमिका आणि या कृती समितीचं संपूर्ण आजचं जे आंदोलन होतं याला आपला सत्ताधारी पक्ष म्हणून कसा पाठिंबा असेल? एक गोष्ट आहे की आताच पराग असतील आमचे मित्र किंवा तेली साहेब या आंदोलनाशी किंवा या लॉंग मार्चशी अनेक दिवस या विषयाशी जोडलेले आहेत आणि ते जोडलेले असल्यामुळे त्यांनी सगळी भूमिका आपली विशद केली, तीच पक्षाची भूमिका आहे। या सगळ्या गोष्टीमध्ये एक नक्की आहे की केंद्रामध्ये माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं एक सरकार आहे। ते सरकार इतकं गतिमान आहे की ज्या दिवशी एखाद्या प्रकल्पाची कोनशिला होते, ज्या दिवशी त्याची पायाभरणी होते, त्याच दिवशी त्याच्या लोकार्पणाची तारीख निश्चित होते। आणि अशा पद्धतीने गेल्या 9 वर्षामध्ये मोदीजी असतील, त्यांनी सगळेच किंवा सरकार असेल एकंदरीत त्यांनी अशा प्रकल्पांच्या पूर्णत्वाला नेलेले आहेत आणि महाराष्ट्र सरकार जे त्यांच्याच आदर्शावर काम करतंय। त्यामुळे महाराष्ट्र सरकार, आम्ही सत्ताधारी असा मगाशी उल्लेख झाला, पण महाराष्ट्र सरकार सुद्धा अशाच पद्धतीच्या प्रकल्पांना अत्यंत वेगवान गतीने करण्याच्या मनस्थितीत आहे। पण मला असं वाटतं की एखाद्या प्रकल्पामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये समाविष्ट असणारी काही लोक असतील, त्यांची भूमिका आहे लोकप्रतिनिधींची, ती भूमिका ही हट्टाची असता नाही तर ती नक्की हक्काची असली पाहिजे। त्यांनी लोकभावनेचा आदर केला पाहिजे, त्यांनी सगळ्या लोकांना विचारात घेतलं पाहिजे। केवळ आपल्या हट्टाची भूमिका त्यांनी ठेवली तर अशा प्रकारचा प्रकल्पाला विलंब होतो असं मला वाटतं। आणि हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे आणि मला वाटतं लॉंग मार्चच्या निमित्ताने आमच्या सगळ्या वरिष्ठांनी याला जो पाठिंबा दिलाय किंवा त्याला जोड दिली आहे, त्या सगळ्या यातून जे काय फलित निष्पन्न होईल ते असेल की आढाई MIDC लवकर चालू होईल। दुसरा एक विषय यामध्ये थोडासा मी साहेब यांची सगळ्यांची परमिशन घेऊन मांडतो। 2013 साली ज्यावेळी MIDC ची घोषणा झाली त्यावेळी 18 वर्षाचा असणारा युवक आहे ना, त्याने काहीतरी स्वप्न बघितलं असेल की येत्या 4 वर्षामध्ये मला त्या याच्यामध्ये रोजगार मिळेल। 22-24व्या वर्षी मी इथे कुठेतरी स्थायिक होईल, मला गोव्याला जावं लागणार नाही। आज त्याचं वय 10 वर्षानंतर 28 झालंय। 28 झाल्यानंतर त्याने आता पूर्णतः आशा सोडली आहे आणि अशी 1-2 नव्हे तर तब्बल 10 ते 15,000 लोक आहेत जी गोव्यात कामासाठी जातात। जर 15,000 लोकांच्या मध्ये अशा प्रकारचा निगेटिव्ह माइंडसेट जर सेट झाला तर तो जिल्ह्याच्या विकासाला फार घातक आहे। कारण या सगळ्या विषयामध्ये साधारणतः 15 वर्ष हीच आपण पिढीचा कालावधी म्हणतो, म्हणजे एक पिढी या सगळ्या विषयामध्ये पूर्णतः थांबलेली आहे आणि परत तेच चालू राहिले। ह्या विषयाचं गांभीर्य किती आहे हे आधीच सोडा, पण ज्यावेळी कोरोना आला त्यावेळी त्यांचे जे अनेक प्रॉब्लेम राज्यामध्ये जाण्यासाठी आले, सगळ्या मंडळींनी सोडवले, त्यावेळी आपल्याला ती निश्चित संख्या लक्षात आली। मला वाटतं त्यातला 20% 25% भाग जर आता MIDC एवढ्यात सुरू झाली असती तर इथेच स्थायिक झाला असता। अशा पद्धतीचा एक निगेटिव्ह माइंडसेट लोकांमध्ये जाऊ नये, तो सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाला घातक आहे। म्हणून या सगळ्या प्रयत्नांना यश आलं पाहिजे, सगळ्यांनी एकत्र येऊन हा सगळा विषय सोडवला पाहिजे। आणि मला निश्चित खात्री आहे मुख्यमंत्री असतील, आमचे देवेंद्रजी असतील, पालकमंत्री चव्हाण साहेब असतील, राणे साहेब असतील, यांच्या समोर बसून गावकर साहेब असतील किंवा याचं सगळ्याचं नेतृत्व करणारे, ह्या विषयाची जाण असणारे, या विषयाचा अभ्यास केलेले तेली साहेब आहेत, हे पूर्णतः या विषय लवकरात लवकर मार्गी लागतील। आणि जसं काल जी चांगली सुरुवात झालेली आहे
शुभस्य शीघ्रम झालेलं आहे. MIDC मध्ये काहीतरी हालचाल सुरू झाली आहे. मला वाटतं पुढच्या 1-2 महिन्यामध्ये हे कुठेतरी पूर्णत्वास जाईल. अशा आजच्या लॉकमार्चच्या दिशेने उपस्थित असलेल्या सगळ्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि त्यांना आश्वस्त करतो भारतीय जनता पार्टीच्या वतीने की तुम्ही जे काही स्वप्न पाहताय किंवा तुम्ही ज्या विश्वासाने आमच्यासोबत आहात तर तो सगळा विश्वास आम्ही सार्थ ठरवू. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. बोला. माझं नाव विजय गुणाजी राणे, सावंतवाडी. माझं साईनाथ पुष्पभंडार नावाचं एक फुलांचं दुकान आहे. नगरपालिकेनं आमका पर्यायी जागा दिलेली आहे. आम्ही त्या जागेत आनंदाने जाऊक तयार असो, पण आमका एक 15 दिवसाची तरी मुदत मिळायची, नगरपालिकेने देऊची अशी आमची त्यांच्याकडे निर्वाणीची इच्छा आहे आमची. 15 दिवसाच्या नंतर आम्ही खाली करून देऊ त्यांचा जागा. सध्या ते पत्रे काढून आमका धमकी देतात, अशी धमकी देऊ नये त्यांच्याने अशी आमची एक त्यांच्याकडे विनंती आहे तुमच्या मार्फत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. रक्षाबंधन निमित्त SM मडकईकर स्पेशल ऑफर घेऊन आलाय. चांदीची राखी फक्त 50 रुपयात उपलब्ध करून देण्यात आली आहे. उभा बाजार सावंतवाडी येथील शोरूममध्ये ही ऑफर लागू आहे. आमच्याकडे चांदीच्या राख्या उपलब्ध आहेत. त्यामध्ये ओम ब्रदर अशी अक्षरं असलेल्या राखी पण आमच्याकडे उपलब्ध आहेत. रेंज आहे त्यांची 50 रुपये आणि कमीत कमी 20 रुपये. वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये सावंतवाडी उभा बाजार येथे दुकानात राखी आमच्याकडे आहेत उपलब्ध. रक्षाबंधन निमित्त आपल्या भावाला एक वेगळा मेसेज तुम्ही देऊ शकता. त्याच्यावर नाव आहे, गणपतीचे चित्र आहे, कुठे ओम आहे, स्वस्तिक आहे, अशा वेगवेगळ्या प्रतिकृतीमध्ये मॉडेलमध्ये त्या राख्या उपलब्ध आहेत. उभा बाजार सावंतवाडी मारुती मंदिर समोर दुकानामध्ये सर्व राख्या ठेवलेल्या आहेत, त्या तुम्ही घेऊ शकता बघून. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18. श्रावण महिन्याच्या आजच्या पहिल्या सोमवारी नागपंचमी असून ठिकठिकाणी आज नागोबांचं पूजन केलं जाणार आहे. बहुतांश ठिकाणी नागपंचमी 1 दिवसांची असते, परंतु दोडामार्ग बाजारपेठेतील काही घरांमध्ये सलग 3 दिवस नागपंचमी साजरी केली जाते. ही नागपंचमी कालपासून सुरू झाली आहे. विशेष म्हणजे या घरांमध्ये मातीच्या नागोबाऐवजी पिठाचा नागोबा करून पूजला जातोय. पाहूयात. आमच्याकडे पूर्वीपासून म्हणजे माझी सासू असल्यापासून रीतिरिवाज आहे की आमच्याकडे 3 दिवस हा नागोबा पूजला जातो. पहिल्या दिवशी आम्ही असा लाडवाचा नैवेद्य असा दाखवला जातो. त्याच्यात 5 प्रकारचे लाडू
देवाला दाखवले जातात. हा आमचा पहिल्या दिवसाचा नैवेद्य असतो. दुसऱ्या दिवशी आपण अळू आणि पातोळे करतो. त्याचप्रमाणे कडबा म्हणून एक पदार्थ असतो, तो नैवेद्य म्हणून दाखवला जातो. त्याचप्रमाणे तिसऱ्या दिवशी आम्ही दही भात दाखवून, म्हणजे नागोबा शांत होऊन आपला चांगला आशीर्वाद देऊन जावा म्हणून दही भात दाखवून आम्ही तो आम्ही घर पोचवलं जातो. ही माझ्या सासूने मला पूर्वापार चालू झालेली रीत आमच्यात चालू आहे आणि अजूनही ती चालू राहावी आणि माझ्या पुढच्या पिढीला म्हणजे माझ्या मुलाबाळांना ती कळावी म्हणून आम्ही हे प्रयत्न असतात की आपल्या ज्या चालीरूढी आहेत आपल्या भारतीय संस्कृती त्या आपल्या पुढच्या पिढीला कळाव्या म्हणून हा एक आवर्जून असा प्रयत्न असतो. आणि माझी मुलं सर्व कुटुंब हा सण आम्ही आनंदाने साजरा करतो. आणि ही चाली लिंगायत धर्मात सर्वत्र आमच्या दोडामध्ये की लिंगायत धर्माची त्याच्यात हे चालू आहे. पण आमच्या इथं पूर्वी असं आमची सासू सांगत होती की आमच्यात पिठाचा करतात. म्हणजे मला तेवढी ती स्टोरी माहीत नाही आहे म्हणजे काय झालेलं आहे, पण पिठाचा नागोबा आमच्यात असतो. आणि हा आम्ही सण खूप आनंदात करतो की आमचा नागदेवताचा आमच्यावर कृपाशीर्वाद राहावा आणि सर्वांचं चांगलं व्हावं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या स्वयंभू देवस्थान श्रीदेव पाटेकर चरणी आज पहिल्या श्रावण सोमवारी भाविक लीन झाले. नागपंचमी व पहिला श्रावणी सोमवार असा दुग्धशर्करा योग आल्यानं जिल्ह्यासह गोव्यातील भक्तगण दर्शनासाठी सावंतवाडीत दाखल झाले होते. सावंतवाडी संस्थानचे दैवत श्रीदेव पाटेकर देवस्थानात राजघराण्याचे राजेसाहेब खेमसावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी भोसले, युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या उपस्थितीत पहाटे पूजा, अभिषेक आदी धार्मिक विधी पार पडले. पहिल्या श्रावण सोमवार निमित्त दरवर्षीप्रमाणे जिल्ह्यासह गोवा राज्यातील भाविक दर्शनासाठी सावंतवाडीत दाखल झाले होते. त्यात नागपंचमी असल्यानं भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. 400 वर्षांचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या स्वयंभू श्री पाटेश्वर चरणी भाविक नतमस्तक झाले. सगळ्यात दर्शकाला सगळ्यांना नमस्कार. माझा आज पहिला श्रावणचा सोमवार आहे आणि त्यानिमित्ताने पण आज नागपंचमीचा हा आज उत्सव लाभ झालेला आहे. आणि त्या निमित्ताने आमचे राजपरिवार, मी, माझे पत्नी राणीसाहेब, माझे चिरंजीव लखमराजे आणि त्यांच्या पत्नी श्रीमती श्रद्धा राजे, आम्ही सगळं आपल्या कोकण 7च्या सगळे संपर्क, त्यांचे दिग्दर्शक आणि त्यांच्या निर्देशकचे लोकांना आमच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतोय आजच्या दिवसाचं. आणि शुभेच्छा पण जे आज हे दोन्ही श्रावण सोमवार आणि पहिला आणि जसं नागपंचमी येते त्या निमित्ताने आज शुभ दिवस असणार आणि ह्या सगळ्यांना लाभ होऊन देत. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. माणगाव येथील जिंदास बोगारे समूहवंशीय जैन समाजातील असून नागपंचमीला नाग आणि नागिण अशा मूर्तींची पूजा करतात. समूहवंशीय जैन समाजात नागाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. देव आणि देवता यांचं ज्याप्रमाणे पूजन केलं जातं त्याचप्रमाणे नाग आणि नागिण यांची पूजा समूहवंशीय जैन समाज करतो. माणगावमध्ये बोगार यांची 4थी पिढी ही परंपरा जोपासत असून पूर्वीचे त्यांचे आडनाव 1.5 पैसे असे होते. हिंदू धर्माप्रमाणे नागपंचमीस नाग आणि नागिणीची आणि चतुर्थीला गणपतीची मनोभावे पूजा करतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18. तळ कोकणातील कुडाळ तालुक्यामधील माणगाव खोऱ्यातील बहुतांश केसरकर यांची जेवढी कुटुंब आहे त्या सर्व कुटुंबियांचा नागोबा हा 1.5 दिवसाचा असतो. सर्वसाधारणपणे नागपंचमी सिंधुदुर्ग जिल्ह्यात एका दिवसासाठी साजरी केली जाते. मात्र माणगाव खोऱ्यातील केसरकर या कुटुंबियांमध्ये 5 ते 7 पिढ्यांपासून हा सण 1.5 दिवस साजरा करतात. 1.5 दिवस नागोबा का राहतो याचं आगळंवेगळं कारण आहे. फार वर्षांपूर्वी शेतकरी असलेल्या केसरकर कुटुंबामध्ये सर्वजण शेतीच्या कामावरती शेतावर गेले होते. मात्र शेतीचं काम आटपून रात्री घरी आल्यावर बघतात तर नागोबाचं विसर्जन करायचं राहून गेलं होतं. रात्री जेव्हा उशिरा लक्षात आलं तेव्हा नागोबाचं विसर्जन केलं जात नाही या संकल्पनेतून तो वस्तीला थांबतो. यानंतर सकाळीच एका छोट्या मुलाने तो नग्न अवस्थेत विसर्जन केले. या प्रथेनुसार नागोबा वस्तीला राहतो आणि दुसऱ्या दिवशी छोट्या मुलाकडून नग्न अवस्थेत विसर्जन केला जातो. हा नागपंचमीचा सण आणि त्याची 5 ते 7 पिढ्यांची परंपरा आजही माणगाव खोऱ्यातील केसरकर कुटुंबातील लोक जपत आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. दक्षिण कोकणची काशी समजली जाणारा श्री क्षेत्र कुणकेश्वर हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. उद्यापासून या ठिकाणी श्रावण सोमवार सुरू होणार आहेत, तर त्या निमित्ताने भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी होताना दिसणार आहे. हजारो भाविक या ठिकाणी येऊन श्रीदेव कुणकोबाचे दर्शन घेतात. कुणकेश्वरच्या भेटीसाठी या ठिकाणी काही भाविक या ठिकाणी सांगलीवरून आलेले आहेत, तर आपण त्यांना विचारूया काय की कुणकेश्वरला देवगड कुणकेश्वरला येऊन त्यांना काय वाटत आहे. प्रशस्त असं मंदिर आहे आणि समुद्राकडचा नजारा असतोय आणि एक म्हणजे पवित्र असं मंदिर आहे आपलं आणि फेमस आहे. त्यामुळं कसं आम्ही सहसा कोकणात आलो की सगळेजणच येतात
आणि श्रावण सोमवार आता उद्यापासून सुरूच होणार आहे. सो उद्या आम्हाला जमणार नसल्यामुळे आम्ही आदल्या दिवशीच येऊन दर्शन घ्यायचा प्रयत्न करतोय. या उद्देशानं आम्ही आज या ठिकाणी येऊन मंदिराचा दर्शन घेऊन इथला नजाराचा आस्वाद घ्यायलोय. आणि अशा प्रकारे आम्ही येतोच सारखंच येतो, नेहमी येतो. मंदिर छान आहे त्यामुळं सहसा येत असतो. तुम्ही कुठून आलात? आम्ही मूळ मिरज सांगलीतून आलोय आणि आम्ही चौघं पण सांगली 5 जण सांगलीतून आलोय आणि तिकडून आम्ही एवढ्या लांबून आलोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली. वेंगुर्ला येथील तीर्थक्षेत्र श्रीदेव सागरेश्वराचं भाविकांनी दर्शन घेतलं. तर दर्शन घेऊनच नंतर सागरेश्वर समुद्र किनाऱ्यावर फेरफटकाही मारला. आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी घेतलेला हा आढावा.
श्रावण महिन्याला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि या निमित्त वेंगुर्ल्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जाणारं वेंगुर्ला येथील सागरेश्वर मंदिराच्या ठिकाणी मी आहे आणि आज पहिला श्रावण सोमवार असल्यामुळे या ठिकाणी श्रीदेव सागरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. सकाळपासून भाविकांनी दर्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे सागरेश्वराचं आणि आज संध्याकाळी सागरेश्वराचं दर्शन त्याचप्रमाणे एक समुद्र किनाऱ्यावरती सुद्धा फेरफटका भाविक मारत आहेत. त्याच्यामुळे बरीचशी गर्दी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. बरेच भाविक आहेत मंदिरामध्ये आणि आपण सागरेश्वराचं दर्शनसुद्धा मी आपल्याला देणार आहे. मात्र आज पहिला श्रावण सोमवार असल्यामुळे या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये शंकराची भक्ती केली जाते आणि विष्णू ही देवता निद्रावस्थेत असल्यामुळे शंकराची भक्ती या श्रावण महिन्यात केली जाते आणि बरेचसे भाविक या श्रावण महिन्यात सोमवार असेल किंवा पूर्ण श्रावण महिन्यात अनेक जी शंकराची देवस्थानं असतात त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेतात. माझ्या मागे श्री सागरेश्वर देवस्थान आहे. आपण त्या ठिकाणी श्री सागरेश्वराचं दर्शन घेऊयात. मी आता सागरेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे आणि आज श्रावण सोमवार असल्यामुळे पहिला श्रावण सोमवार आपण बघू शकतात भाविकांची गर्दी आहे आणि भाविकांनी रांगा लावलेल्या आहेत श्री सागरेश्वराच्या दर्शनासाठी. बेलपत्र असतील किंवा केळी नारळ सागरेश्वराला अर्पण केला जातो आहे आणि यानंतर जे भाविक आहेत ते मागेच जे तीर्थक्षेत्र आहे आपलं म्हणजे सागरेश्वर त्या ठिकाणी सुद्धा फेरफटका मारण्यासाठी जात आहेत. आपल्यासोबत या मंदिराचे पुजारी आहेत भटजी, आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात. नमस्कार. आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि भाविकांची गर्दी होते दर्शनासाठी, काय सांगाल? म्हणजे दरवर्षी श्रावण सोमवारमध्ये इथे गर्दी असते, भाविक बरेच येतात. आज जरा थोडी कमी आहे नागपंचमी असल्यामुळे, पण पुढच्या सोमवारपासून असेल बरी. सकाळी इथे लघुरुद्र आणि बऱ्यापैकी असतात भरपूर आणि पाऊस कमी असला की गर्दी भरपूर असते. एक तीर्थक्षेत्र आहे, पवित्र तीर्थक्षेत्र सागरेश्वर, काय सांगाल याबद्दल? कशाप्रकारे याची आख्यायिका असेल किंवा काय? आख्यायिका म्हणजे हे स्वयंभू मंदिर आहे आणि फार पुरातन 400 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि या ठिकाणी नारायणबदीचे पिंडी श्राद्ध इतर सर्व कार्यक्रम होतात वर्षभरात आणि महोदय म्हणून जो कार्यक्रम असतो 3 वर्षांनी तो फार मोठा होतो इथे आणि श्रावण सोमवारी सुद्धा गर्दी असते आणि शिवरात्रीचा कार्यक्रम होतो. श्री सागरेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर मागे जे आपण सागरेश्वर जो समुद्रकिनारा आहे त्या ठिकाणी सुद्धा भाविक जात आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा फेरफटका मारत आहेत. पर्यटन स्थळ आहे त्यामुळे आपण त्या ठिकाणी सुद्धा जाणार आहोत, त्या ठिकाणचे दृश्यसुद्धा दाखवणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. लोकप्रतिनिधींची भूमिका हट्टाची असू नये, हक्काची असावी. प्रभाकर सावंत यांचा टोला. पहिल्या श्रावण सोमवारी पाटेकर चरणी भाविक लीन. आणि जिल्ह्यात नागपंचमीचा उत्साह. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.